हाय अक्षय दादा, नमस्कार. गुड मॉर्निंग म्हणताय का? गुड मॉर्निंग. आमच्यासाठी गुड आफ्टरनून. स्वागत आहे सर्वांचं. आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे आणि कामगार दिन पण आहे. तर आज आपलं खूप लाईव्ह खास असणार आहे, कारण या लाईव्हमध्ये 1 मे महाराष्ट्र दिनाचा इतिहास तसेच कामगार दिनांचा इतिहास होणार आहे, समजणार आहे आपल्याला. तर सगळ्यांनी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आजच्या प्रश्नावलींमध्ये पॉईंट भेटणार आहेत आणि जो चांगला प्रतिसाद देईल, ज्याला जास्त पॉईंट असणार त्याची मी संध्याकाळी लाईव्ह म्हणजे संध्याकाळी शॉर्ट टाकणार आहे. तर आज बघू कोण जिंकतंय, किती जणांना महाराष्ट्राचा इतिहास कळतोय. हाय विक्रम दादा. मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि महाराष्ट्राची अस्मिता जपूया. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हालाही आणि लाईव्हवर असणाऱ्या प्रत्येकाला महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र. चला मंडळी, पटकन लाईव्हला जॉईन व्हा. आज आपण मस्त छान असे महाराष्ट्रासंबंधित प्रश्न घालणार आहोत, ज्याचं उत्तर किती जणांना येते मला पाहायचं आहे आणि पॉईंट देणार आहे मी. त्यामुळे आज तर लाईव्ह सगळ्यांच्या एकदम क्लोज असणार आहे. नेक्स्ट वीक्स माझी सुट्टी आहे. वाव, मग काय येणार का दादा महाराष्ट्रातला येणार का? जास्त कूलरचा आवाज येतोय का तुम्हाला? जास्त कूलरचा आवाज जास्त येतोय का सांगा मला, नाही तर मी बंद करते. खूप येतोय का सांगा. माय मायभूमी ही कर्मभूमी ही माय मराठी अमुची. नाही, जून मध्ये येणार आहे. ओके ओके ओके. तर पटापटा जॉईन व्हा. नाही, आवाज नाही येत. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. तर आपण स्टार्ट करायचं का? प्रश्न स्टार्ट करूया, बघू कोणाला आन्सर येत आहेत ती. महाराष्ट्र दिन आणि यामुळेच आपण घेणार आहोत हे प्रश्न. तर मी पहिला प्रश्न घालते, बघू कोणाला येतोय. ABCD मध्ये आन्सर द्या. ओके. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए म्हणजे ऑप्शन 1 मे 1965, ब 15 ऑगस्ट 1947, क 1 मे 1960 आणि ड 26 जानेवारी 1950. काय अक्षय दादा? 1 मे 1960 ओम राजे म्हणताय. मी तर ब्रेकफास्ट बनवत आहे. काय बनवताय ब्रेकफास्ट? ओमकार दादा म्हणतोय सी. बरोबर आहे. 1 मे 1960 रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. व्हेरी गुड. 1 पॉइंट ओमराजे. 1 पॉइंट. व्हेरी गुड व्हेरी गुड. क्लॅपिंग फॉर श्रेयाताई. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ओमराजे, तुम्हालाही 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे न्यूट्रेला आणि ब्रेड. तिकडे हेच खाणं ना, नुसतं ब्रेड ब्रेड ब्रेड. श्रेयाताई म्हणतायत ए. दीपक म्हणतायत मॅडम चष्मा कुठे आहे? हो दीपक दादा, बरं केलं सांगितलं ते आठवण करून. लाभली आम्हास. दुसरा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? ए. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब. पंडित जवाहरलाल नेहरू, क. लाल बहादूर शास्त्री आणि ड. C.D. देशमुख. तानाजी दादा म्हणताय
जय शंभूराजे ओनली किंग छत्रपती. जय शंभूराजे, जय जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अक्षय दादा, मग काय ऑमलेट ब्रेड नाही तर ब्रेड बटर जाम ब्रेड एवढंच होतं ब्रेकफास्टला. दीपक दादा म्हणते चष्मा घालून बोला. ओके, तर ओमराजेंनी आन्सर दिला आहे डी. अक्षय दादा म्हणते डी. तर आन्सर इथं आहे काय, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याचे उद्घाटन पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलं. कोणी? पंडित जवाहरलाल नेहरू. तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी राजभवनात मंगल कलश पूजन करून राज्याचे अधिकृत उद्घाटन केले. कोणी केलं? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. नेहरूंनी केलं, नेहरूंनी. तर इथं दोघांची आन्सर चुकली आहेत. सी डी देशमुख नाही. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? वसंतराव नाईक, ब शंकरराव चव्हाण, क यशवंतराव चव्हाण, ड शरद पवार. पटकन सांगा बघू. येते का कोणाला आन्सर? आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? योमराज दादा म्हणतायत, यशवंतराव चव्हाण. योगराज म्हणताय गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून योगराज दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज लाईक करा. अक्षय दादा म्हणतात ए. तर इथं ओमराज दादानी आन्सर बरोबर दिला आहे. तर आन्सर आहे यशवंतराव चव्हाण. हे आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा पहिले मुख्यमंत्री कोण झाले? तर यशवंतराव चव्हाण. येस, हाय अश्विनीताई. तर ओमराजे 1 पॉइंट. नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहे ए 1946, बी 1950, सी 1956 आणि ड 1960. बघू कोणाला आन्सर येत आहे. आन्सर येते का? पटकन सीसी वरल्यांनी प्रत्येकाने आन्सर करा. योगीराज दादा म्हणताय सी. राईट आन्सर योगीराज दादा. अश्विनीताई म्हणताय डी. योमीराज दादा म्हणताय 1960. अक्षय दादा म्हणताय 1960. महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? 1960 ला. पण संयुक्त महाराष्ट्राची स्थापना कधी झाली सांगते, 1965. आता स्पष्टीकरण पण देते मंडळी. 6 फेब्रुवारी 1956 रोजी पुणे येथे सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन या समितीची स्थापना केली. कोणत्या समितीची? संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना 1956 रोजी झाली. आणि त्याची स्थापना कोणी केली? तर सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन. समजलं का? बाळासाहेब नमस्कार, स्वागत आहे. सीसी वाल्यांनी खाली उतरा. सीसी वाले खाली उतरा की इथं कोणी तुम्हाला काय बोलणार नाहीये. तर इथं पहिला आन्सर जे दिलं आहे योगीराज यांनी आन्सर दिलंय, बरोबर आहे. 1 पॉइंट. सीसीवाल्यांनी आन्सर खाली. प्रश्न मला समजला नाही मला. ओके, असं होता. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर आन्सर आहे त्याचं 1956 रोजी. 6 फेब्रुवारी रोजी पुणे येथे सर्व नेत्यांनी एकत्र येऊन या समितीची स्थापना केली. पुढचा प्रश्न घेऊया आपण. संयुक्त महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष कोण होते? संयुक्त महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष कोण होते? अ आचार्य अत्रे, ब श्री अ डांगे, क भाई माधवराव बांगल आणि ड S.M. जोशी. पटकन सांगा.
सांगा बघू, संयुक्त महाराष्ट्राच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? पडतंय वाऱ्याने वाटतं. काय हे? यार हे माझं ना ट्रायपॉड नीट राहत नाहीये भाऊ, या वाऱ्याने पळतोय. भली आमास माल तो पराठी, भले आमास. यार हे राहत नाही. अरे काय प्रॉब्लेम आहे यार. अरे मला शी बाबा सुचतच नाहीये काय करू. अरे मी प्रश्न घालत होती, तो कुठे गेला माझा प्रश्न? ओ ट्रायपॉड सारखा सारखा पडत होता. तर आन्सर कोणी दिलेली? ए आन्सर दिलेलं योगीराज दादांनी. 1 पॉइंट. नेक्स्ट क्वेश्चन विचारते मी. हाय आदित्य दादा, स्वागत आहे तुझं. ओके आदित्य दादा, विचार विचार. श्रेयाताई म्हणते वरी बघ की करते. हाय यशश्री, स्वागत आहे. स्वागत आहे यशश्री तुझं. तर नेक्स्ट प्रश्न घालते मी. मराठी भाषिकांचा मुंबईसह महाराष्ट्र झालाच पाहिजे, ही घोषणा कोणी केली?
मराठी भाषिकांचा मुंबईसह महाराष्ट्र झालाच पाहिजे ही घोषणा कोणी दिली? आन्सर आहे, ऑप्शन आहेत सेनापती बापट, ब आचार्य अत्रे, स क संयुक्त महाराष्ट्र समिती, ड साने गुरुजी. अमर इन्स्टिट्यूशनल ट्रेडर, चष्मा क्वीन. हॅलो, कुठून आहात भावा? महाराष्ट्राचे पूर्वीचे नाव काय? इथं मला या प्रश्नाचं कन्फ्युजन आहे. एक मिनिट. मराठी भाषिकांचा मुंबईसह महाराष्ट्र झाला पाहिजे हे कोणी बोललं? सांगा सांगा. तर मराठी भाषिकांचा मुंबईसह महाराष्ट्र झालाच पाहिजे ही घोषणा कोणी दिली? तर आचार्य प्रल्हाद केशव अत्रे, आचार्य अत्रे यांनी दिली. श्रेयाताई बरोबर आहे तुमचं उत्तर. श्रेयाताईंना 1 पॉइंट. पुढचा प्रश्न घालते मी. हुतात्मा स्मारक मुंबईत कोठे आहे? हुतात्मा स्मारक मुंबईत कोठे आहे? पटकन सांगा बघू. कुठे आहे नक्की सांगा मला पटकन. एक ऑप्शन आहे दादर, गेटवे ऑफ इंडिया, फ्लोरा फाउंटन, गिरगाव चौपाटी. पटकन सांगा. तुम्हाला माहिती असेल, सगळे मुंबईचेच आहात तुम्ही. जास्त करून लोक मुंबईचे आहेत. बघू कोणाला आन्सर येतोय, सांगा बघू. हुतात्मा चौक कुठे आहे? येतंय का कोणाला आन्सर? योगीराज दादा म्हणतात डी. निलेश कोयंडे म्हणतात इलय. नमस्कार निलेश दादा. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. तर प्रश्न असा आहे निलेश दादा, हुतात्मा चौक कोठे आहे? आजपर्यंत फक्त एअरपोर्टला गेलोय मुंबईमध्ये. नमस्कार ताई, नमस्कार मंडळी असं निलेश दादा म्हणतोय. योगीराज दादा म्हणतात डी. नाही. अजून कोणाला आन्सर येते का? हुतात्मा चौक मुंबईत कुठे आहे? ऑप्शन आहे दादर, दुसरा आहे गेटवे ऑफ इंडिया, तिसरा आहे फ्लोरा फाउंटन आणि गिरगाव चौपाटी. पटकन सांगा, हुतात्मा चौक कुठे आहे? मुंबईत हुतात्मा चौक कुठे आहे? पटकन सांगा. तर इथं आन्सर जे बरोबर दिलं आहे ते निलेश दादाने दिले आहे. निलेश दादा व्हेरी गुड. फ्लोरा फाउंटन इथं हुतात्मा चौक आहे. माझा गेस्ट आहे गेटवे ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न मी घालते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत
संयुक्त महाराष्ट्र चळवळीत एकूण किती हुतात्मे झाले? सांगा सांगा. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत एकूण किती हुतात्मे झाले? ऑप्शन आहेत अ 100, ब 105, क 106, ड 110. बघू कोणाला आन्सर येते. सीसी वर असणाऱ्यांनी खाली उतरा मंडळी आणि फक्त एक कमेंट टाका. फक्त काय एवढं लाजू नका अजिबात. श्रेयाताई मध्ये फ्लोरा फाउंटन. येस, राईट आन्सर. अजून कोणाला येते का? निलेश दादा म्हणते रिपीट प्लीज. संयुक्त महाराष्ट्रातील चळवळीत एकूण किती हुतात्मे झाले? अश्विनी ताई म्हणतात डी. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत एकूण किती हुतात्मे झाले? सांगा सांगा. ऑप्शन अ 100, ब 105, क 106, ड 110. अक्षय दादा म्हणतात 110, अश्विनीताई म्हणतात डी. येतंय का कोणाला आन्सर? चला मी तुम्हाला आन्सर सांगते. तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीत एकूण 106 आंदोलक हुतात्मे झाले. किती? 106. या बलिदानाची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बलिदानाचे कारण काय होतं? मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची मागणी करण्यासाठी शांततापूर्व निदर्शने करणाऱ्या आंदोलकांवर तत्कालीन सरकारने गोळीबार केला होता. प्रमुख घटना 21 नोव्हेंबर 1955 रोजी फ्लोरा फाउंटन आताचा हुतात्मा चौक परिसरात झालेल्या गोळीबारात अनेक जण शहीद झाले. स्मारक या 106 हुतात्म्याच्या स्मृतीनामार्थ मुंबईतील फोर्ट भागात हुतात्मा स्मारक उभारण्यात आला आहे. या हुतात्म्यांच्या बलिदानामुळे शेवटी केंद्र सरकारला नमतं घ्यावं लागलं आणि 1 मे 1960 रोजी मुंबईसह सर्वत्र महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. बघा, जेव्हा कोणत्याही गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी बलिदान लागलंय. इथं आपल्याला फुकट भेटलंय, पण त्यांनी आपला प्राण गमावला आहे. समजलं का मंडळी? 106 माणसं हुतात्मे तिथं त्यांनी आपलं बलिदान दिलंय आपल्यासाठी, आपल्या मुंबईसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी. लक्षात ठेवा किती हुतात्मे होते? 106. किती? कोणत्या रोजी झाले? 21 नोव्हेंबर 1955 रोजी हे गोळीबार झाला. पुढचा प्रश्न घालते मी. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? मंडळी पटापट जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. होय ताई 106. थँक्स फॉर इन्फो. वेलकम निलेश दादा. पुढचा प्रश्न उत्तर द्या. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? तर आन्सर येतंय का कोणाला? द्विभाषिक राज्याची द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? येतंय का? चला मी सांगते याचा आन्सर. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. कधी द्विभाषिक राज्य
मुंबई राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. तर त्याचा विस्तार सांगते मी तुम्हाला. यामध्ये सध्याचा महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यांच्या प्रदेशाचा समावेश होता. सध्याचा महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यांच्या प्रदेशांचा समावेश होता. त्यानंतर त्याचे पहिले मुख्यमंत्री द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी शपथ घेतली आणि राज्य पुनर्रचना फाजल अली आयोगाच्या शिफारीनुसार राज्य पुनर्रचना कायदा स्टेट अंतर्गत हे राज्य अस्तित्वात आले होते. शेवट याचा झाला असा की मराठी आणि गुजराती भाषिकांच्या स्वतंत्र राज्याच्या मागणीमुळे हे राज्य 1 मे 1960 रोजी विभागले गेले. समजलं का? अक्षय, माझा लॉजिक बरोबर आहे पण बहुतेक उत्तर वेगळं आहे. 1956. विजय दादा नमस्कार. लाईक नंबर 10. ताई श्री स्वामी समर्थ. महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झालं का? श्री स्वामी समर्थ. नाही दादा, मिस्टर यायचे आहेत आता, आले की जेवणार. पुढचा प्रश्न घालूया. जेव्हा चळवळ सुरू झाली तेव्हाच एवढं सगळं घडले. पुढचा प्रश्न आहे फाजल अली आयोग कशाशी संबंधित होता? फाजल अली आयोग हा कशाशी संबंधित होता? पटापट कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांपैकी प्लीज कमेंट करा. ऑप्शन पण सांगते मी तुम्हाला. ऑप्शन आहे शिक्षण सुधारण, ब राज्य पुनर्रचना, क शेती विकास, ड बँकिंग सुधारणा. फजल अली आयोग कशाशी संबंधित होता? पटकन सांगा. हाय श्रेया, आन्सर दे बाळा. प्रश्न काय आहे? फाजल अली आयोग कशाशी संबंधित होता? येतंय का कोणाला सीसीवर असणाऱ्यांपैकी? एक ऑप्शन अ आहे शिक्षण सुधारणा, ब राज्य पुनर्रचना, क शेती विकास, ड बँकिंग सुधारणा. हाय विहान भाई, नमस्ते, कैसे हो? हेलो प्रीतिया दीदी, केम छो? मजा में छो? येतंय कोणाला आन्सर? फजल अली आयोग कशाशी संबंधित होता? श्रेयाताई सांगते शिक्षण सुधारणा. अजून कोणाला येतंय का? तुमचा कोणाचा ऑप्शन वेगळा आहे का? सांगा बघू सीसीवर असणाऱ्यांपैकी. बड़े दिनों बाद आई आप मेरे फोन में. हाँ, आप भूल गए भाई आप हमें. तर याचा आन्सर असा आहे की फजल अली आयोग हा राज्य पुनर्रचनेशी म्हणजे स्टेट रिऑर्गनायझेशन संबंधित होता. हाय राजकुमार दादा, स्वागत आहे तुमचं. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. तर या आयोगाची स्थापना 29 डिसेंबर 1953 रोजी भारत सरकारने आयोग नेमला. याचा उद्देश असा होता की भारताच्या आधारावर राज्याची पुनर्रचना करणे शक्य आहे का याचा अभ्यास करणे. या आयोगात एकूण 3 सदस्य होते. न्यायमूर्ती फाजल अली अध्यक्ष म्हणून होते, हृदयनाथ कुंझरू आणि के एम पनिक्कर असे होते अध्यक्ष. 3 सदस्य होते. न्यायमूर्ती फाजल अली हे कोण होते? अध्यक्ष. कोणत्या समितीचे? फाजल अली आयोगचे. आणि यांचा हे कशा संबंधित होतं? स्टेट ऑर्गनायझेशनसाठी. हाय राजकुमार दादा, स्वागत आहे तुमचं. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुढचा प्रश्न घालते मी.
संयुक्त महाराष्ट्र पत्रिका कोणी सुरू केली? संयुक्त महाराष्ट्र पत्रिका कोणी सुरू केली? अ. प्र. के. अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे. ब. प्रबोधनकार ठाकरे. क. साने गुरुजी. ना. ग. गोरे. तिसरं ड. ना. ग. गोरे. अक्षय दादा म्हणते चलो चले मीटिंग टाइम, बाय बाय श्रेय. अक्षय दादा, श्रेयाताई म्हणते अक्षय दादा. अक्षय दादा तुम्हाला श्रेया हा अक्षय दादा म्हणून हाक मारते. अक्षय दादा रिप्लाय द्या तिला. कोणाला येते का आन्सर? संयुक्त महाराष्ट्र पत्रिका कोणी सुरू केली? संयुक्त महाराष्ट्र पत्रिका कोणी सुरू केली? सांगा बघू पटकन. तर याचा आन्सर आहे असं येतंय की संयुक्त महाराष्ट्र पत्रिका प्रबोधनकार ठाकरे म्हणजे केशव सीताराम ठाकरे यांनी सुरू केली. कोणी? केशव सीताराम ठाकरे यांनी सुरू केली. आचार्य अत्रे यांनी कोणत्या वृत्तपत्रातून चळवळीला पाठिंबा दिला? आचार्य यांनी कोणत्या वृत्तपत्रातून चळवळीला पाठिंबा दिला? सांगा बघू कोणाला येतंय का? ही मायभूमी ही कर्मभूमी ही जन्मभूमी अमुची. तर आन्सर वगैरे आता झाली आहेत. आता मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला महाराष्ट्राबद्दल काय वाटतं? मला कमेंट करून सांगा. येस, मराठा राईट आन्सर. राजकुमार दादा सांगा बघू तुम्हाला मराठी असल्याचा अभिमान आहे का? की तुम्हाला काय वाटतं आपल्या महाराष्ट्राबद्दल? मला कमेंट करून पटकन सांगा. आणि आता जे लाईव्हला आहेत त्यांनी स्वतः तुम्ही कुठून लाईव्ह आहात, महाराष्ट्रातल्या कोणत्या तालुक्यातून जिल्ह्यातून आहात हे कमेंट करून पटकन सांगा बघू. खूप भारी व्हिडिओ टाकते मी. अक्षय दादा, अक्षय दादा तुम्हाला, अक्षय दादा श्रेया तुम्हाला सांगते की मी खूप भारी व्हिडिओ टाकते मी अक्षय दादा असं श्रेयाताई सांगते. निहार गोसावी जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र निहार. अश्विनीताई म्हणतात मराठा. अक्षय दादा महाराष्ट्र ॲडजस्टेबल स्टेट आहे. ओके, अजून कोणाला काय वाटतं महाराष्ट्राबद्दल? अश्विनीताई तुम्ही सांगा. निहार तू सांग. श्रेयाताई तुम्ही सांगा. जय जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये संतांची, महतांची, शुरांची भूमी, शूरवीरांची भूमी. येस, आपल्याला जे लाभलंय ना ते असं कोणत्याच स्टेटला लाभलेलं नाहीये. बरोबर ना? आपल्या महाराष्ट्राला जे सगळं लाभलंय ते कोणत्याच स्टेटला लाभलेलं म्हणजे कोणत्याच स्टेटला लाभलेलं नाहीये. हाय किशोर दादा, नमस्कार. मी मुंबईवरून आहे. काय सांगू अजून तुला? कालचं तुला कळलंच असल. काय काय म्हणजे मला नाही काय कळलं. आदित्य म्हणते जय जय महाराष्ट्र. माझं हे राज्यगीत असलेला हा प्रदेश सह्याद्रीच्या डोंगर रांगा आणि कोकणच्या समुद्र किनाऱ्याने नटला असून देशाच्या आर्थिक विकासात याचा मोलाचा वाटा आहे. येस, एवढी आपल्याला आपल्या या महाराष्ट्राने एवढं काही दिलंय ना
एवढे सुंदर सुंदर ठिकाणं दिली आहेत जेणेकरून म्हणजे आपल्या डोळ्यांना पण ते सामावणार नाही असं एवढं सुंदर निसर्ग दिलाय आपल्याला देवा म्हणजे महाराष्ट्राने. पण आता काय होत चाललंय विचार माहिती आहे का कोणाला? आता काय होत चाललंय आपल्या या निसर्गाचं? कोणी सांगू शकेल का मला? मला काही सांगावं लागेल का मुंबईवरून आहे तर? सांग ना, तुला काय वाटतं मुंबईबद्दल किंवा महाराष्ट्राबद्दल काय वाटतं? तुझं काय मत आहे की महाराष्ट्र कसा अजून असायला पाहिजे किंवा महाराष्ट्रात अजून काय व्हायला पाहिजे? आजचा दिवस महाराष्ट्राचा स्वाभिमान, संस्कृती आणि भाषिक ओळखीचा उत्सव आहे. वा दादा वा, खूप छान. आणि ही महाराष्ट्राची संस्कृती जपणं हे प्रत्येकाच्या हातात आहे बरं का. आपण साता समुद्र आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून मान भेटला आहे, क्लासिकल लँग्वेज म्हणून त्याचा मान भेटला आहे. ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे आपली मराठी भाषा म्हणजे लोकांना फक्त इंग्लिश भाषेचं अप्रूप असतं, पण आपली मराठी भाषा कुठच्या कुठे गेली आहे, साता समुद्राच्या पार गेली आहे आणि तिला क्लासिकल लँग्वेज म्हणून ओळखलं जातंय आता. म्हणजे आपली भाषा किती आणि आपण किती लकी आहोत की लहानपणापासून जेव्हा आपण जन्माला आलो आणि पहिला शब्द बोलायला शिकलो ते मराठी भाषेचा. श्रेयाताई म्हणते हाय राजकुमार दादा. निहार म्हणते मुंबईमध्ये फक्त काही लोक आहेत जे मराठीवर ठाम आहेत आणि मी आजपर्यंत जे बघितलं त्यावरून बसवाले आपल्या मराठीवर ठाम असतात अजून पण आहेत ते. वा वा वा, खरंच आपला महाराष्ट्र आहे. आपण त्यांची लँग्वेज नाही बोलायची, आपण आपली लँग्वेज बोलायची. त्यांना आपली लँग्वेज बोलायला भाग पडायचं, आपण नाही बोलायचं. आदित्य म्हणते पारंपरिक शेतीकडून स्मार्ट शेतीकडे वळणं आवश्यक आहे. ठिबक सिंचनाचा 100% वापर, शेतमालावर प्रक्रिया करणारे स्थानिक उद्योग म्हणजे फूड प्रोसेसिंग युनिट आणि थेट व्यापाऱ्यांशी जोडलेली यंत्रणा असायला हवी. येस, या ज्या आधुनिक शेतीच्या टेक्नॉलॉजी आहेत म्हणजे शेती आधुनिक पद्धतीने पण करू शकतो काही नाही काही हे आयडियाज वापरून. आता बघ पहिल्या काळी हे बैलांनी शेत नांगरलं जायचं, आता ट्रॅक्टर आलेत. म्हणजे म्हणू शकत नाही आपण की शेतकरी ॲक्सेप्ट करत नाही आहेत, हळूहळू ॲक्सेप्ट करणार आहेत या सगळ्या गोष्टी. आणि मेन म्हणजे आता यामुळे काय होते माहिती आहे, आपण शेतकरी पण आता रासायनिक खते वगैरे वापरायला लागले. त्यासाठी ऑर्गॅनिक शेती कशी करता येईल यावर भर द्यायला पाहिजे होता. त्यासाठी त्यांना छान असं प्रशिक्षण दिलं पाहिजे सरकारने आणि त्यांना अनुदान दिलं पाहिजे खूप सारं. हाय गॉडफादर. निनो बद्दल माहिती सांगा. निलो काय आहे मला काय माहिती नाही आहे गॉडफादर दादा, तुम्हाला असेल तर नक्की सांगा. 3/10/2024 रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. येस दादा, आणि त्यामुळे आपल्याला केंद्र सरकारकडनं मराठी भाषेसाठी खूप अनुदान मिळणार आहे आणि त्याचा प्रत्येकाने फायदा घेतलाच पाहिजे. आदित्य म्हणतोय शालेय स्तरापासूनच व्यवसायभिमुख शिक्षण व्होकेशनल ट्रेनिंग सुरू व्हायला हवं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान आणि परदेशी भाषांचे शिक्षण मिळाल्यास रोजगारासाठी स्थलांतर कमी होईल. हे मात्र खरं आहे भावा, हे मात्र खरं आहे. जे मला सांग म्हणजे ना, जे पुढच्या लाईफमध्ये आपल्याला म्हणजे ग्रॅज्युएशन संपल्यानंतर आपल्यासमोर जो क्वेश्चन मार्क उभा राहतो तो राहू नये, बरोबर ना, तो राहू नये. त्यासाठी आपल्याला म्हणजे जे आपल्या दैनंदिन जीवनात जे उपयोगाला येईल असं शिक्षण सरकारने द्यायला पाहिजे. फक्त पुस्तकी ज्ञान उपयोगाचं नाही आहे, काहीतरी माणसाने धडपडलं पाहिजे त्या गोष्टीसाठी. आणि काय होतं, इकडे मुलं इथं जन्म घेतात आणि बाहेरच्या देशात जाऊन आपलं करिअर करतात. त्यापेक्षा कारण का तर इथं स्कोपच मिळत नाही आहे. निहार म्हणतोय राजकुमार दादा म्हणते हाय श्रेयताई. निहार म्हणतोय मुंबईमध्ये मराठी लोक कमी होत जात आहे. बरोबर आहे, आता म्हणायला नको पण ते भैया लोकच जास्त दिसत आहे.
टॅक्सीवर भैया लोक, रिक्षावर भैया लोक, पाणीपुरीवर भैया लोक, बेकरी पण भैया लोकांची, केक शॉप भैया लोकांचे, केक्स कापणारे भैया लोक, चपलावाले पण भैया लोक. अरे पूर्ण त्यांनीच कब्जा केलाय. आपण विचार कधी करणार या गोष्टीचा की आपला महाराष्ट्र आपला राहिलाय का? या म्हणजे कोकणात पण मी माझ्या गावात बघते, मी माझ्या गावामध्ये बघते की कितीतरी लोक म्हणजे पाणीपुरीवाला पण भैयाच आहे तिथं. आणि म्हणजे एक बेकरी सोडली तर मराठी लोकांची बेकरी आहे आणि तिथं म्हणजे माझ्या गावामध्ये ती 2 काय 3 बेकऱ्या आहेत ज्या भैया लोकांच्या आहेत. आणि ते इकडे येऊन मराठी शिकलेत, मालवणी शिकलेत. यार विचार करा, मालवणीमध्ये बोलतात ते. म्हणजे बघा. आणि आपण, अरे मी काय पाणीपुरी, मी तर माझं मी घराण्यातलं आहे या, पाणीपुरी वगैरे नाही मी विकणार. छे, असली कामं मला कुठे जेवायला, मला नाही ती बरी दिसणार. हा विचार आपण करतोय. आणि ते काय करतात, आपल्या स्टेटमध्ये येऊन आपली लँग्वेज पण शिकतात काय काय, आणि तिथंच जोम मारून बसतात आणि काय करतात, एक रिलेशन तयार करतात एकदम भारी, आणि मालवणी बोलणार. मग आपल्याला आपण म्हणणार अरे चल आपण त्याच्याकडे जाऊ. आणि जे मराठी बेकरीवाले आहेत, जे आपले मराठी बांधव आहेत, त्यांच्याकडनं आपण खरेदी करत नाही. काय हे आपण आता तुम्ही प्रत्येकाने ना, जरी मराठी माणूस आजोबा बसलाय तिथं भाजी, आणि तुम्ही मॉलमध्ये जाऊन भाजी घेत असाल आणि ट्रेनच्या बाजूला ते आजोबा वगैरे बसतात म्हातारे, त्यांच्याकडनं घ्या भाजी. त्यांना 4 पैसे दिला तर तुम्हाला आशीर्वाद लाभतील. ते त्या भाजी पैशाने आपला त्या दिवशीचा नाश्ता पाणी करतील. तर मराठी माणसांना सपोर्ट करा मंडळी. निहार म्हणतोय, आदित्य आदित्य म्हणते प्रशांत महासागराच्या पॅसिफिक ओशन पृष्ठभागावरील पाणी गरम असते, पण निनोच्या काळात हे पाणी प्रमाणाबाहेर अधिक गरम होते. त्यामुळे समुद्राच्या पाण्याचे तापमान वाढते आणि हवेच्या दाबात बदल होतो. आदित्य म्हणते निहार गोसावी, मुंबईमध्ये मराठी माणूस कमी होत आहे, याला कारणीभूत आपण मराठी माणूस स्वतः आहे. बरोबर बोललास बाबा, कारण आपणच त्यांना सपोर्ट करतोय ना. 1990 ते 2010च्या शतकात तर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला याची कारणं स्पष्टपणे मराठी माणूस समजतील. मराठी माणूस का कमी झाला? निहार बोलते त्यांना हाकलून लावलं पाहिजे. अरे ते आपण हाकलून लावण्यापेक्षा आपण काय करता येईल ना हे बघायचं. कारण का ते का इथं थांबलेत माहिती आहे? कारण त्यांचा बिझनेस खूप चांगला होतोय. कोणामुळे? मराठी लोकांमुळे. आणि मराठी लोकांचा बिझनेस होतोय का? मराठी लोकांमुळे मराठी लोकांचा बिझनेस होतोय का? नाही. ते असेच बिचारे त्यांना पोहोचतायत भैया लोकांना. निहार हाय श्रेयाताई. निहार बोलतोय आम्ही आजपर्यंत मराठीमध्येच बोलतो, कुठे पण, समोर कोण पण असू दे. राईट यार, राईट. खूप छान, खूप छान यार. मुंबईमध्ये राहून, महाराष्ट्रात राहून आपण जर हिंदी किंवा इंग्लिश बोललो तर काय फायदा यार? मराठी बोला. आता तुम्ही म्हणाल की ताई तू तर जम्मूला जाऊन हिंदी बोलते, पण मला पर्याय नाही आहे भावा. इथं मला पर्याय नाही आहे, कारण मी दुसऱ्या स्टेटमध्ये आहे. पण माझ्या स्टेटमध्ये येऊन मीच मराठी बोलणार नाही हे मला कुठे पटत नाही. ज्ञानेश्वर दादा म्हणतायत बौद्ध पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. थँक्यू. हाय गणेश मुळम, थँक्यू. हाय. प्लीज लाईक करा पटकन मंडळी. फक्त 11 लाईक झाले आहेत, 45 मिनिटं झाली. आदित्य म्हणते आपण म्हणतो प्रत्येक ठिकाणी भैया लोक दिसतात, यामागील कारण असे आहे की कोणताच व्यवसाय किंवा नोकरी करायला लाजत नाही. येस, मी तेच बोलले ना, ते लाजतच नाही. आणि आपण असं होते आपलं, अरे कसं करणार, मला घरातले काय म्हणतील आणि समाज काय म्हणेल. बघ ना, पाणीपुरी विकतोय, वडापावची गाडी घातली त्याने, छी. आणि काय बायको गल्ल्यावर बसली, त्याची बायको आणि नवरा दोघेही वडापाव विकतात आणि बायको पैसे घेते. शी, काय शोभते, घर सांभाळायचं सोडून वडापावची गाडी घातली. ही आपल्या समाजाची मेंटॅलिटी आहे.
आदित्य म्हणतायत आपण म्हणतो प्रत्येक ठिकाणी भैया लोक दिसतात, यामागील कारण असे आहे की ते कोणताच व्यवसाय किंवा नोकरी करायला लाजत नाही. आपल्या मराठी लोकांना एकदा तरी काम सांगितलं तरी त्यांना कमीपणा वाटतो. हे मात्र आदित्य दादा तू खरोखर बरोबर बोललायस. म्हणजे आपण आपल्या महाराष्ट्रात राहून मराठी बोलत नाही, हिंदी लोकांसारखं टपोरी बोलतोय. पण हे लोक काय करतात, आपल्या महाराष्ट्रात येतात आणि भरपूर आपली लँग्वेज शिकतात. मालवणी असेल तर मालवणी शिकतात. माझ्या गावातही खूप भैया लोक आहेत जे पाणीपुरी आणि बेकरी चालवतात आणि मराठी लोकांची एकच बेकरी आहे पूर्ण माझ्या गावामध्ये. मग काय होतंय, आपलेच लोक त्या भैया लोकांच्या बेकरीमध्ये जाऊन सगळे वस्तू खरेदी करतात आणि जे मराठी लोक आहेत त्यांच्या फक्त जे नेमके असतील, जे त्यांना वाटते की आपली माणसं आपले पुढे जावी, ते मात्र प्रयत्न करतात त्यांच्याकडनं वस्तू घ्यायची. बाकी जे आपण मॉलमध्ये जाणार किंवा कुठेही सगळे केस कापणारे पण मराठी आहेत. सगळे मराठी म्हणजे केस कापणारे सुद्धा भैया लोक आहेत. सगळ्या प्रत्येक गोष्टीसाठी केक बनवणारे भैया लोक. मग आपण मराठी माणूस म्हणून आपण काय करतोय ह्यावर लक्ष नक्की द्या. प्रीतम दादा ओम साईराम ताई, ओम साईराम. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. निहार बोलतोय मी निहार म्हणतोय मी काल बँकमध्ये गेलो होतो, तिकडचा स्टाफ मधला एक माणूस मराठीमध्ये मी पण विचारलं, त्यांनी मला पण पूर्ण चांगला समजवलं. मी लास्टला धन्यवाद बोललो आणि अशी माणसं पाहिजे. बरोबर आहे. अरे बँकमध्ये पण आता कधी कधी काय झालंय सांगू ना, बँक ऑफ इंडियामध्ये अरे ज्या स्टेटमध्ये आहेत, आम्ही आता महाराष्ट्रामध्ये आहोत किंवा सिंधुदुर्गामध्ये आहे, तर त्या तिकडची माणसं द्या ना, मराठी बोलणारी द्या. तुम्ही जर हिंदी बोलणारी माणसं पाठवला तर तिथल्या गावाखेड्यातल्या माणसांना हिंदी येते का, मराठी येते? आमची भाषा मराठी आहे, मग आम्हाला मराठी बोलायचा हक्क आहे. मग तुम्ही का देत नाहीये तिथं मराठी माणसं? हिंदी हाणून का ठेवतायत? आम्हाला नाही येत हिंदी, नाही आम्हाला बोलायची हिंदी, अशी एक परिस्थिती झाली आहे. वो बोलेंगे नहीं नहीं इधर नहीं, वो काउंटर में जाओ. हे काय कोणती गोष्ट? निहार म्हणतोय मला कधी असं वाटत आपली मराठी लोक कोकण सोडून पण मुंबईमध्ये आली पाहिजेत काम करायला. अरे आमच्या कोकणामध्ये शेती आणि खूप काय काय हे आहेत, पण काय लोकांना ते क्रिएट करता येत नाहीये. कोकणातही खूप ऑपॉर्च्युनिटी आहेत पण ते करता येत नाहीये क्रिएट. एवढी लोकांकडे शेती वगैरे आहे पण ते शेती कशी करायची हे त्यांच्याकडे ज्ञान नाहीये. राजकुमार दादा म्हणतात सरकारने असा GR काढायला पाहिजे. राजकुमार दादा म्हणताय सरकारने असा GR काढायला पाहिजे की त्यांचे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे तो सदस्य विधानसभा किंवा लोकसभा फॉर्म भरून ऑनलाईन एक्झाम देऊन त्याचा कपाट लावूनच आमदार किंवा खासदार यांची निवड झाली पाहिजे. हा दादा खरंच खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. जर आम्हाला UPSC MPSC च्या जर कोर्सला जायचं असेल तर एक्झाम द्यावी लागते. म्हणजे स्टार्टिंगपासून नर्सरीपासून ते ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत MBA पर्यंत आम्ही पैसे भरतोय. त्याच्यानंतर ट्युशन फी वगैरे भरतोय आणि पुढे जाऊनही आम्हाला खूप कष्ट करायचे आहेत. त्यानंतर आम्ही एखादी परीक्षा पास झाल्यानंतर, इंटरव्ह्यू पास झाल्यानंतर जर आम्हाला नोकरी मिळत असेल तर मग आमदार आणि खासदारांना का असं नाही? मग त्यांचं पेमेंट भरपूर, त्यांना सगळ्या फॅसिलिटी भरपूर, मग त्यांना असं फक्त मतांवर सध्या मतं भेटत आहेत की खरेदली जात आहेत, हा विचार प्रत्येकाने करायला पाहिजे. आणि हे बोललात ते खरोखर आहे. सरकारने असा नियम काढायलाच पाहिजे. हाय संकेत दादा, हाय लाईक 12 नंबर, थँक्यू. संकेत दादा म्हणताय ओम साईराम, ओम साईराम. नवनाथ दादा म्हणताय जय महाराष्ट्र ताई. नवनाथ दादा जय महाराष्ट्र. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. जय महाराष्ट्र. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हाय इश्कवाला लव, हाय शेरू, कशी आहेस तू? दत्ता दादा म्हणताय गप ग बाई तू बडबड बंद कर. मग तू इथं का आलास? निघ इथून. ज्यांना ऐकायचं नाहीये त्यांनी इथून निघा. शेरू म्हणते लाईक डन ताई. थँक्यू शेरू ताई. जेवली का तुम्ही? नाही ग शेरू, अजून मिस्टर नाही आले. तू जेवलीस का? आणि ज्यांना ऐकायचं नाहीये किंवा आम्ही जे डिस्कशन करतोय त्यामध्ये सामील व्हायचं नाहीये त्यांनी काळं तोंड करून निघून जायचं. इथं माझ्या लाईव्हला थांबायचं नाही, निघायचं इथं पटकन.
ज्यांना माझं लाईव्ह आवडत नाही आहे त्यांनी अनसबस्क्राईब करायला मोकळे आहेत. मला काही फरक पडत नाही. ज्यांना माझं लाईव्ह आवडते, माझं बोलणं आवडते, त्यांनी माझ्या लाईव्हला थांबावं. बाकीच्यांनी कल्टी घेऊन इथून कल्टी मारावी. नवनाथामध्ये भारताचा भावी पंतप्रधान पण एक मराठी माणूसच असला पाहिजे, यावर तुमचं मत काय आहे ताई? मला याच्यावर मत असं आहे की मराठी माणूस असलाच पाहिजे असं नाही आहे, पण तो देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी किंवा देशासाठी तडफडणारा असावा, जिगरबाज असावा. प्रत्येक संकटातून त्यांनी आपल्याला बाहेर काढावं काढायला पाहिजे. शेवटी हा पूर्ण इंडियाचा सवाल आहे, बरोबर की नाही? भारताचा सवाल आहे. त्यासाठी इथं आपण मराठी हिंदी नाही बघू शकणार. इथं फक्त कॅपेबिलिटी बघणार आहोत, त्याची सोच बघणार आहोत. तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा. मराठी माणूस झाला तरी तुम्ही बघतायच आपल्या महाराष्ट्राचं राजकारण काय आहे. हां, त्या भारताचा पंतप्रधान मला असा व्हायला पाहिजे जो एज्युकेशनल असावा, शिक्षणाच्या बाबतीत उच्च शिक्षित, सोच विचारांच्या बाबतीत चांगला असायला पाहिजे. असा मराठी असेल ना तर खरंच म्हणजे तो दिवस सोन्याहून पिवळा असेल असं मला वाटतं. आदिती होते नवनाथ चौधरी, तुमची संकल्पना खूप छान आहे, पण मराठी माणसांचे योगदान फक्त एकमेकांचे पाय खेचण्यापुरतेच मर्यादित आहेत. वसंतराव पाटील खूप मोठे झाले असे, पण पवार साहेबांनी त्यांना फोडलं आणि स्वतःचा पक्ष निर्माण केला. स्कॉलरमध्ये कोकणची प्रीती या चॅनल सर्व रसिक प्रेक्षकांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आपल्या महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीला, भाषेला आणि परंपरेला मनापासून सलाम. धन्यवाद धन्यवाद इश्कवाला. जय महाराष्ट्र. स्कॉलरमध्ये कामगार दिनानिमित्त ही मनपूर्वक शुभेच्छा. आपल्याला कष्टकरी हातांमुळे देश उभा आहे. प्रत्येक मेहनती माणसाला मानाचा मुजरा. शर्वी म्हणते दत्ताला पाठवा त्याच्या घरी, याचं नाव फक्त दत्ता ठेवले, काम तर काळे आहेत. निहार म्हणतोय मराठी माणसं अशी पाय खेचणार. आता जिवंत उदाहरण बघा इथं आहे की नाही. इथं तुझे दत्तडी गंबर, फक्त त्यांचं नाव ठेवल्यावर हे आपल्याला स्वतःला समजायला लागतात. आदित्य दादा, मला असं वाटतं की आपण स्वतः पहिल्यांदा मराठी बोलायला सुरुवात करायला पाहिजे. अरे इश्कॉलेला कशाला त्याला हे केलं, समजून येते ना मला त्याची भाषा. कशाला त्याला हे दिलास, टाइम आउट कशाला दिलास? मी तुला सांगितलेलं का टाइम आउट द्यायला? मग मी दिला असताना त्याला टाइम आउट, तू का दिलास त्याला? अरे लोकांना पण कळू दे ना अशी माणसं कशी असतात ती. काय तू पण. आणि मी तुला आधी पण सांगितलेलं की मला विचारल्याशिवाय कोणाला हाईड करू नको किंवा टाइम आउट देऊ नकोस. ब्ल्यू देऊन काय फायदा मला सांग. माझं डोकं सटकून टाकायचं नाही कोणी इथं. मला असं वाटतं की आपण स्वतः पहिल्यांदा मराठी बोलायला सुरुवात केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली भाषा कोणावर लादण्याऐवजी आपल्या भाषेवर किती प्रेम आहे हे स्वतः पहिले तपासले पाहिजे. आदित्य दादा, मला हे तुझं 100% 101% पटलं. जर आपणच आपल्या महाराष्ट्रात येऊन हिंदी बोलतोय तर त्यांना आपण काय बोलू शकणार आहोत का? नाही ना. डोनाल्ड म्हणतायत हॅलो प्रीतीजी. हॅलो डोनाल्ड ट्रम्प, कैसे हो आप? मस्त. आदित्य दादा, माझ्या मित्र बसलेलो होतो आणि तिथं असाच विषय निघाला. सगळेजण म्हणाले की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी बोलली पाहिजे. तर मी त्यांना मराठी भाषेविषयी 4 प्रश्न विचारले तरी एकाला उत्तर देता आलं नाही. बघ ना. राजकुमार दादा म्हणते आम्ही मोबाईल रिचार्ज 350 किंवा 450 रुपयाचं मारतो आणि 28 दिवस पूर्ण घालवतो, परंतु सरकारने आमदार किंवा खासदार यांना मोबाईल भत्ता किती 10,000 रुपये काय म्हणून देतो तेच कळत नाही. अरे तेच ना, यांनाच पोसायचं आहे, बाकी त्यांना काय आहे, त्यांनाच पोसायचं आहे. आदित्य म्हणते राजकुमार राजपंगी, तुमची भावना मी समजू शकतो आणि यासाठी लढण्यासाठी तुम्हाला स्वतः राजकारणात उतरायला पाहिजे. तुम्ही पॉलिटिक्समध्ये उतरा आणि राजकारण बदलण्याचा प्रयत्न करा.
आदित्य दादा सांगतायत. नक्की असा कोणीतरी असायला पाहिजे ज्याला म्हणजे आपली महाराष्ट्रीयन जनता खूप सपोर्ट करेल. खरंच असा माणूस कधी येणार? जसे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यांनी आपल्यासाठी खूप काही, कोणती गोष्टीची अपेक्षा न करता सगळं काही केलं. असा माणूस आपल्या या महाराष्ट्रात कधी जन्माला येणार आहे का? एक दिवस तुम्हाला पीएम केलं तर तुम्ही काय कराल? एक प्रॉपर आन्सर द्या. मी तर पहिलं हेच सांगेन की मला पीएम केलं ना कुणी, तर मी पहिली जसं सांगितलं एक्झाम, आमदार खासदार होण्यासाठी एक्झाम द्या, हे मी डिक्लेअर करेन. तेव्हा बघू काय होते ते. मग बघा राजकारण कुठच्या कुठेपर्यंत जाते. फक्त एक्झाम द्या आणि ती पण कडक व्यवस्थित क्लिअर होईल. त्यामध्ये पेपर फोडाफोडी असं काही नसणार. मग बघा किती मग जेव्हा खरे युवक असणार ना ते पुढे येतील आणि ज्यांच्यामध्ये आपल्या देशासाठी तळमळ असेल ते पुढे येतील. पुढचं आपला देश किंवा आपला महाराष्ट्र आपोआप बदलेल. काय वाटतं तुम्हाला? यार गोसावी बाई रागवल्या. आदित्य मराठी भाषेतला पहिला ग्रंथ कोणता? शरयू म्हणतायत विवेक सिंधू ग्रंथ. IGQ लोकशाही समजते का तुम्हाला? लोकशाही समजते का तुम्हाला असं IGQ म्हणतायत. नाही समजत तुम्ही आम्हाला समजून सांगावे अशी आमची विनंती आहे IGQ, कारण आमचं बोरिंग लाईव्ह आहे ना. तुम्हाला IGQ तुम्हाला 1 मे महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. राजकुमार, राजकारणाशी माझा संबंध नाही, पण राजकारणात न जाता काहीतरी केलं पाहिजे. लाभली आम्हास बोलतो मराठी, लाभली आम्हास सौभाग्य बोलतो मराठी, बोलतो मराठी. चला मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. तुम्ही एक माईक घ्या आणि PC वरून लाईव्ह येत जा. वेबकॅम थ्रू वॉचिंग पण जास्त होईल आणि बेटर विजिबिलिटी होईल भेटेल. ओके, पण आमच्या लॅपटॉपचा कॅमेरा खराब झाला आहे. बघते. लाभले आम्हास. ट्राय करा. हो नक्की करेन ट्राय. हाय प्रेम, कुठे गेलास तू? रागवलास का? हाय यशश्री, काय हाय आणि बाय एवढंच करतेस तू? वेबकॅम घ्या. वेबकॅम घ्यायचा. किती खर्च येतो? जास्त खर्च येत नाही म्हणताय. हाय प्रेम दादा. प्रेम दादा कुठे हाय? त्याला ओरडली तर पळाला कुठं. हाय प्रेम, कुठे गेलास तू? वाह वाह रामजी. हाय इष्टवाला लव म्हणतोय. हाय यशश्री. यशश्री प्रेम रागवला. आणि काल मला एकानी नितीन म्हणून येतात आपल्या लाईव्हला, त्यांनी मला कमेंट केली की माझा निळा रंग काढला हिने. मग का त्याला तू का हे केलंस? मला कळू दे ना या माणसांची मेंटॅलिटी काय आहे ती. तू कशाला ओरडली? त्याने एकांना टाइम आउट दिला. मला त्याचं बघायचं होतं तो कितपर्यंत जातो खालच्या लेवलला. मग जर मी त्याच्याशी बोलते, मी तुला बोलली असते ना प्रेम ह्याला टाइम आउट दे म्हणून, मी बोलली असती. तुम्ही आता JNK मध्ये आहात का? हो दादा.
तर ते मला नितीन म्हणतात की इश्कवाला लवची कमेंट तू एकदम असं रिॲक्शनने एकदम एक्सप्रेशनने वाचतेस आणि का आणि तो तुझा कोण आहे अशी मला त्याने कमेंट केलेली. इश्कवाला लव म्हणते, नमस्कार, आपल्या सगळ्यांच्या आवडीच्या कोकणच्या प्रीतीय लाईव्ह चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस खास आहे कारण आज आपण साजरा करतोय खास दिवस कारण आपण आज साजरा करतोय महाराष्ट्र दिन, आपल्या अभिमानाचा दिवस. येस. आणि त्याचसोबत कामगार दिनी मेहनती हातांच्या सन्मानांचा दिवस. येस, खरंच त्यांना सॅल्यूट. सॉरी बट काय करतात तुमचे मिस्टर? लाईक सरकारी जॉब आहे का? हो दादा, आर्मीमध्ये आहेत माझे मिस्टर. यशस्वी म्हणते, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. इश्कलाल म्हणते, महाराष्ट्राची संस्कृती, भाषा आणि परंपरा आपल्याला एक वेगळी ओळख देते आणि मेहनती लोकांमुळेच आपलं आयुष्य अधिक सुंदर आणि सुलभ होतं. या दोन्ही खास दिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. हाय डोनाल्ड धुले पोळीस. हॅलो धुले पोळी, स्वागत आहे. 1 मे 1960 स्वागत आहे तुमचं. प्लीज लाईक करा मंडळी. लाभले आम्हास. तनुजा धामापूरकर म्हणतात, हाय ताई. हाय तनुजा. आणि मंडळी, माझा न्यू व्हिडिओ आला आहे. तर यशस्वी, तुझ्यासाठी जर तू यूट्यूब चॅनल ओपन करायचा विचार करतेस तर तुझ्यासाठी हे जे मी व्हिडिओ आता न्यू सिरीजमध्ये टाकते, माय एक्सपिरियन्समध्ये आहेत सगळे व्हिडिओ, तर नक्की पहा आणि सगळ्यांनी कमेंट करा मला. तनुजाताई आणि शरयूताई नक्की पहा. प्रेम नक्की पहा माझा व्हिडिओ. यशश्री, डोनाल्ड ट्रम्प आणि राजकुमार दादा सगळ्यांनी नक्की पहा. इश्कलमध्ये कोकणच्या प्रीती या चॅनल सोबत तुमचा पाठिंबा असाच राहू द्या. थँक्यू प्रेम. शरीमध्ये तनुताई हाय. तनुजाताई म्हणतात लाईक झाले. तनुजाताई जेवलं काय गो तू? तनुजाताई म्हणतात, जय कोकण, जय महाराष्ट्र. जय कोकण, जय महाराष्ट्र. शरयूताई हाय. जय हिंद, जय भारत. तनुजाताई म्हणते जय हिंद, जय भारत. तनुजाताई म्हणते जेवायचं आहे. काय आहे ग तनुजाताई आज? कोलंबी. ओके. लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी. चाहलो खरेच धन्य हैकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी. धर्म पंथ जात एक, जाणतो मराठी. एवढ्या जगात माय मानतो मराठी. लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी. दत्ता, तुला काही काम नाही का? बेरोजगार आहेस का? हे कळतंय आम्हाला.
बघितलास मंडळी, या मराठी लोकां असे आपल्या महाराष्ट्राला लाभलेले वाळवी आहेत. हे अशी वाळवी आपल्या महाराष्ट्रात पसरली आहेत आणि आपण म्हणतोय बिहाऱ्यां जे नॉन मराठी आहेत त्यांना बाहेर काढायचं, पण असे जे आहेत त्यांचं काय करायचं? कमेंट करून उत्तरं द्या पटकन. ओमकार दादा, तुझं मत काय आहे? असे हे वाळवी लागली आहे आपल्या महाराष्ट्राला असल्या फालतू विचारांच्या लोकांची. अशा लोकांना काय केलं पाहिजे? बघा, उत्तर द्या पटकन. ऐशकॉलन म्हणते, दत्ता खाडे नाही, दत्ता खडे आहेस तू. तुझ्या घरी असले प्रश्न विचार, नक्की उत्तर मिळेल. नक्कीच आईला विचारू शकतोस तू. तुझ्या आईला, तुझ्या बहिणीला, तुझ्या बायकोला विचारू नक्कीच शकतोस. प्रेम, याला रिपोर्ट मार. परत हा यूट्यूबला कोणाच्यात गेला नाही पाहिजे. ह्याला रिपोर्ट मारून टाक. चल, हॅरेसमेंटचा रिपोर्ट मार. राजकुमार दादा म्हणते, डॉक्टर APJ अब्दुल कलाम हे भारताचे 11वे राष्ट्रपती होते. 2002 ते 2007 राष्ट्रपती पदावरून ते निघाल्यानंतर केवळ सुमारे 255 पुस्तके, 1 मनगटी घड्याळ आणि 6 शर्ट, 4 पॅन्टा आणि 3 सूट आणि 1 जोडी सूट बूट होते. वाव, बघा बघा, त्या माणसाने फक्त देशावर लक्ष केंद्रित केलं. सलाम त्यांच्या कार्याला. येस दादा, सलाम. इश्कला म्हणते, दत्ताकडे सारखे किडे या महाराष्ट्रामध्ये असतील तर या महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही. बरोबर आहे प्रेम. असली जर लोक आपल्या महाराष्ट्रात असतील तर आपल्याला बाहेरच्या लोकांची काय जरूरत आहे? हेच तर आपल्या पूर्ण महाराष्ट्रातला पूर्ण बोचून खातायत. अशाच लोकांमुळे वाईट कृत्य घडतंय आपल्या महाराष्ट्रात. आया बहिणी सुरक्षित नाही आहेत, ना घरात, ना बाहेर, ना कुठं लाईव्ह वरती. ओमकार दादा ते व्यक्ती तितक्या प्रवृत्ती काय बोलणार, पण आई बहिणीची इज्जत करावी एवढं खरं. यांना जर आई वडील समोरच्या व्यक्तीची किंमतच नाही आहे किंवा एक काय म्हणतात ती इज्जतच नाही आहे, तर अशा लोकांना काय सांगणार? बाकी ज्याला आपली जाती धर्माचा अभिमान असतो. येस राजकुमार दादा म्हणते, 250 पुस्तके. तुला उपप्रती सांगता नाही आले, तू काय सांगती ते उत्तर दे. आधी स्पेलिंग नीट लिही, नंतर मला विचार. आधी पहिली स्पेलिंग नीट लिही. शाळेत जा आणि परत शाळेत बस आणि स्पेलिंग नीट लिहून ठेव. इश्कॉलमध्ये रिपोर्ट केला आहे आणि आपण सगळ्यांनी रिपोर्ट करूया असल्या खड्यांना. नक्की करा सगळ्यांनी रिपोर्ट. हा परत कोणाच्यात लाईव्हवर किंवा यूट्यूब याला खोलताच आलं नाही पाहिजे, असं करा. कारण या लोकांना फक्त ह्याच्या त्याच्या लाईव्हवर जाऊन ना फालतूगिरी करायचंच काम आहे. मी तुझ्या प्रश्नाची उत्तरं द्यायला बांधील नाहीये. निघ इथून काळं तोंड करून. आणि आज मला प्रश्न विचारलास ना, तो पहिला आईला जाऊन विचार. उत्तर भेटलं की मला सांग आईने काय उत्तर दिलेलं ते. पळ इथून. असल्या दत्ता खड्यांना घरी गल्लीत लहान पोरं भाव देत नाही आणि यांका आपण रिप्लाय करायचं. बघ ना, तिकडच्या लोकांना माहिती आहे ना ह्यांची नियत काय आहे ती, त्यामुळे तिथं हे करत नाही. राजकुमार दादा, चंद्रपूरचे आजचे तापमान 42 आहे. वा, बापरे. इश्कॉला म्हणते, त्यांचं तोंड आधीच काळं आहे, अजून किती काळं करणार? हे मात्र बरं आहे. ओमकार दादा म्हणतोय, मी पण रिपोर्ट मारला त्याला. थँक्यू सो मच. कारण अशा लोकांना आपल्या सोशल मीडियावर पण यायला बॅन झालं पाहिजे. असं आपण एकजुटीने सगळ्यांनी करायला पाहिजे. हा कोणाच्या लाईव्हवर जायला नको.
मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला लाईव्ह घेत नाही भावा. ए शी शी शी, भावा बोललं तुला, भावाच्या पण लायकीचा नाही. पळ इथून, फालतूगिरी करायला येतो. तुला मी बोललेली, तुला मी काय सांगत होती, माझ्या उगाच वाकड्यात शिरायचं नाही. पळ इथून, नाही तर तुझं परत उगाच बरबाद, उगाचचा लाईव्ह एखाद्या यूट्यूबवर काहीतरी 4 व्हिडिओ चांगले बघशील ते पण नाही होईल. त्यामुळे इथून निघ. जय श्री ताई, नमस्कार. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. कसे आहात तुम्ही जय श्री ताई? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. काय झालं का ताई? काही नाही ग जयश्री ताई, हे किडे असतात ना, दत्तासारखे किडे असतात आणि त्यांना वाटतं की आपण मी इथं बसली आहे म्हणजे ह्याचं सगळं ऐकून घेईन. त्यामुळे त्याला माहिती नाही आहे की मी कशी आहे. ती कोकणातली वाघीण आहे म्हणतात मला, कोकणातली वाघीण फाडून खाल्ल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे सगळ्यांनी जे असे कमेंट करतात त्यांनी लक्षात ठेवूनच इथे लाईव्हला यायचं आणि फालतू कमेंट करून दाखवायचं फक्त. बघा मग इश्कोला म्हणतोय, जयश्रीताई म्हणतायत मी पण भीमाची वाघीण आहे ग. मग फाड त्याला, फाडून टाक दत्ताला. इश्कोला म्हणते दत्ताकडेच्या आयडीला टीमकडे पाठवली आहे, त्यांच्या याच्यावर लवकर ॲक्शन घेतली जाईल. जयश्रीताई म्हणताय ताई जेवण झालं का? सरळ ब्लॉक करणं हा सर्वोत्तम उपाय. जयश्रीताई म्हणतायत मी वाघीण आहे ग. गोपाल वर्मा म्हणतायत बाय. हाय हाय गोपाल दादा, लाईक डन. थँक्यू सो मच. ताई आपण दोघी पण येस केलं ताई रिपोर्ट. थँक्यू सपोर्टिंग. भलेही माझं चॅनल पुढे नाही गेलं तरी चालेल, पण हे दुसऱ्यांच्या लाईव्हला जाऊन फालतूगिरी यांची सहन करायची नाही कोणीही. महात्मा गांधी यांचे आश्रम सेवाग्राम आहे असा कोर्टाचा निर्णय आला. वाव, मला आउट ऑफ मार्क भेटले. वा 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 राजकुमार दादा, कॉंग्रॅच्युलेशन राजकुमार दादा. इश्कोलालो म्हणतो निलेश, हॅट्स ऑफ यू. थँक्यू निलेश. इश्कोलालो सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ओमकार दादा म्हणते पळून गेलं वाटतं. जाऊ दे, पळूनच जायला पाहिजे. यांना ब्लॉक करायचं नाही, यांना पळूनच लावायचं. राजकुमार दादा म्हणते ब्लॉक करून टाका ताई. जयश्रीताई म्हणते मी खूप भांडते ग. मग भांड याच्याशी दत्ताशी. निलेश दादा म्हणते इश्कोलेलो मजेत ना? मस्त मजेत. माझा मुलगा पैलवान आहे. मग हो का? वा वा वा. राजकुमार दादा म्हणते धन्यवाद ताई. दत्ताकडे समजेल तुला लवकरच. IGQ तुम्ही उशिरा आलात. आमच्या प्रश्न उत्तरांचा हे संपलेलं आहे. अर्धा तास आमची प्रश्न उत्तरे चालली, त्यानंतर आमचं डिस्कशन चाललेलं. टाइमपास इथं काहीच नसतो. विशाल दादा म्हणतात ऐक्या. नमस्कार विशाल दादा, स्वागत असा कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. ओमकार म्हणते अरे कशाला उगाच हातांनी स्वतःची इज्जत काढून घेतोय. जा ना आपला गप्प, आणि शिवाय कशाला देतोय रे. अरे यांची काय म्हणतात ती, त्यांची तीच खासियत आहे. आता त्याला ब्लॉक टाइम आउट वगैरे दिला आहे का? नाही दिलाय वाटतं. मी मस्त असे विशाल, तू? प्रेम त्याला हाईड करून टाक. चल प्रेम त्याला हाईड करून टाक.
ताई घ्या गावाक जातोय. नाही रे, टाइम असा अजून. टाइम तू बोलली म्हणून केलं. ओके. तर मंडळी चला आता, थँक्यू सो मच सपोर्ट केल्याबद्दल. आणि आज आपण मस्त महाराष्ट्राबद्दल समजून घेतलं, त्याबद्दल खरंच खूप भारी वाटलं. निलेश दादा दत्ता फट फाटली का आता बोगस आहे, तर असू दे, तू रोगस आहे ते बघ स्वतःकडे आधी. अरे कशाला ताईग्या, मी जातोय. चला मी पण जाते. तुषार दादा हाय, स्वागत आहे. कोकणची प्रीती. आता लाईव्ह संपत आलं दादा. आम्ही प्रश्न उत्तरांचा गेम सुरू झालेला स्टार्टिंगला. जनरल नॉलेज तुषार दादा. आणि तू कशाला सॅड होतेस, असले नमुने येतात जातात. नाही रे, आता मला मिस्टर आले ना, आता बनवते काहीतरी खायला. भाव नाही द्यायचं त्यांना. नाही, मी असल्यांना काय म्हणतात ते किडे, नालीतले गंदे किडे म्हणूनच बघते अशा लोकांना. त्यांना नाही मी घाबरत अजिबात. तर मंडळी चला, उद्या आपण भेटूया. आणि माझा व्हिडिओ नवीन आला आहे आज दुपारी 12 वाजता. सगळ्यांनी जाऊन नक्की पहा, कमेंट करा आणि सांगा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. विक्रमदादा, मी राजा शिवाजी पिक्चर बघायला जाणार आहे, सर्वांनी पहा. आम्हाला पण पाहायचं आहे दादा. जेव्हा मी महाराष्ट्रात येऊ तेव्हा नक्की पाहणार. आणि तुम्ही आम्हाला उद्या सांगा की तुम्हाला हा मूवी कशी वाटली, राजा शिवाजी. आज रिलीज झाली आहे. काय जातोय, मी गावात जातोय. तू गावात जातो, जा जा जा, आंबे खाऊन ये. आंबे खाऊन ये. आणि गरमी पण असा, गरमी पण झेलून ये. आम्ही पण जाणार आहोत आज इव्हिनिंगला. वा वा वा, सगळ्यांनी जाय आणि मला सांगा नक्की कशी मूवी वाटली ती. बाय बाय, टेक केअर सगळ्यांना. बाय बाय. ओके बाय बाय प्रेम, बाय विशाल दादा, बाय निलेश दादा, बाय ओमकार, बाय तुषार, बाय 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 बाय.